पावसाची पहिली थर धरणीवर कोसळता अंधारे रात्रीच्या चक्रवर्षात आला किंवा रेलजी बरसणाऱ्या पावसाच्या लाऱ्या तप्तच्या धरणीला तृप्त कराव्या आणि धरणीचा पाळवलेला चेहरा उघडावा किंवा पौर्णिमेचा चंद्र पाहून आभाळाच्या दादरला आनंदाची भरती यावी तशा प्रकारचा आनंद सोलापूर जिल्ह्यातील लोकनेते श्रीयुत बाबुराव पाटील अंगरकर तथा अण्णांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या गौरवस्मरणावर सर्वांचं स्वागत करताना होत आहे. एका प्रख्यात कवीच्या कवितेचे काही वय होत आहे. एका खंड बंद ध्रुव शहर ते दर एका खंड बंद ध्रुव शहर ते दर फोटो आनंद आंतरी पात्र ते मन मित्र स्वतःसाठी गरजास तर गेलास स्वतःसाठी गरजास तर गेलास दुसऱ्यासाठी गरलास तर गरलास असे वाक्य आहे. ज्याला जीवनाचा जसं झाडांनी झाड पानांनी फुलांनी फळांनी समृद्ध होतात आणि निर्पेक्ष भावनेने जगाला घेऊन मित्र भोगापेक्षा त्यागपेक्षा असतो. वाट करून सावलीला झाड उन्हात असत प्रकाश देणारी मेणबत्ती कलाकारांना कमी होत असते पण आपण कुणासाठी जगतो हा आनंद फार मोठा असतो. पण आपण कुणासाठी जगतो हा आनंद फार मोठा असतो. आपण किती माळाला उडवले किती आश्रू पुसले किती घरातील अंधार उघडले संपत्ती पेक्षा किती माणसं सोडली यावर जीवनाची सार्थकता असते. आजचा सरकार अशा एका सार्थ जीवनाचा मरेगावात उभारणाऱ्या शांत अण्णाधिकाचा मायाची सावली धरणाऱ्या महापुरुषाचा बाबुरावजी अण्णा त्या अण्णांचा भूमिपूजक आहे. गेली 40 वर्ष मोहर तालुक्याच्या परिसरात सामान्य जनतेच्या आधारस्तंभावरून सार्वजनिक जीवनातील आपल्या कर्तृत्वाचा टकावून गेलेल्या बाबुराव अण्णांच्या या आनंद सोहळ्याला आज महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री माननीय आमदार सुशीलकुमारजी शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय विजयसिंहजी मोदी पाटील आमदार गणपतरावजी देशमुख जिल्ह्यातील आमदार वय खासदार आणि उपस्थित बंधुवर्गीय तर ह्या प्रमुख पाहुण्यांचं बाबुराव अण्णा गौरव समितीच्या वतीनं गौरव समितीचे अध्यक्ष श्री जगन्नाथ राजे तथा राजी सार्वजनिक सत्कार करतील. प्रथम अर्थमंत्री माननीय आमदार सुशीलकुमार शिंदे अनुभवे आले अंगा ते या जगा देत असे अनुभवे आले अंगा ते या जगा देत असे अनुभवे वेदे वदे वाणी अंतर्ध्यानी आपुले आमचे ते सहज बोलणे नाही विचारून गेले कुणा. संत तुकारामांच्या वक्तीमध्ये बाबुराव अण्णांच्या स्वयंभू नेतृत्वाचं दर्शन घडतं. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला अण्णांचे एक निकटवर्तीय स्नेही ॲडव्होकेट विजय गोमे प्रास्ताविक करते. आजच्या या ऐतिहासिक समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री
आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विजयसिंहजी मोहिते पाटील, महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्री आमदार सुशीलकुमारजी शिंदे, आजच्या या समारंभाचे प्रमुख पाहुणे आणि महाराष्ट्रातील विरोधी पक्षाचे नेते माननीय आमदार गणपतरावजी देशमुख, या व्यासपीठावर उपस्थित असणारे खासदार द्वय, निर्णया तालुक्याचे आमदार मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असणारे अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, माननीय अण्णांचा सत्कार करावा अशी गेल्या काही दिवसापासूनची प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनातली सुप्त भावना. परंतु सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना दुसऱ्याकडून काही घ्यायचं नाही आणि आपल्याकडून होईल तेवढा लोकांच्या उपयोगी पडायचा गुणधर्म, त्यामुळं अण्णांच्या पुढे ही भूमिका कशी मांडायची आणि अण्णा जर सत्कार स्वीकारायला तयार नसतील तर सत्कार करायचा कसा आणि बोलून तरी कसं दाखवायचं, ही कार्यकर्त्याच्या मनातला हा विचार. परंतु काही मंडळींनी धाडस करून वडवळ या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी बैठक घेतली आणि हा निर्णय घेतला आणि त्याला तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी उचलून धरलं. अण्णा कार्यकर्त्याबरोबर राहतात, जनतेबरोबर राहतात, जनतेचा कार्यकर्त्याचा विचार हा अण्णाचा विचार असतो हा सगळ्यांचा अनुभव आहे आणि म्हणून मोहोळ तालुक्यातल्या जनतेची ही इच्छा अण्णाच्या मनात आणि जो योग्य देहापर्यंत पोहोचला असेल त्याला परमार्थ. अण्णांनी आम्हाला प्रेम दिलं, अण्णाला आम्ही प्रेम दिलं आणि त्यांनी आम्हाला प्रेमाच्या सागरात उडवलं. आम्ही जे जे काही दिलं त्याच्या कितीतरी पटीनं अण्णांनी आम्हाला परत केलं. खरं ती देण्याची उदारता आणि दातृत्व अण्णांच्याकडे आहे. म्हणून मोहोळ तालुक्याच्या विकासाच्या वाटा मोकळ्या करून देणाऱ्या या नेत्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून मोहोळ तालुक्याच्या जनतेतर्फे श्रीयुक्त विजयसिंह मोहिते पाटील यांनी अण्णांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आमदार जिल्हा परिषदेच्या सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर परिषदेच्या
भोगावतीचं गोड
आहे.